मी अंजली परब किचन मध्ये सगळ्यांचं स्वागत करते। गणपतीची धामधूम सुरू आहे आणि सगळ्या गृहिणींची घाई चालू आहे। गणपती बाप्पा गोड काय करून घालायचा, म्हणून आज मी तुमका परब किचन मध्ये दाखवतलय मालपोळो। अगदी मस्त झालो, फुगलो पण आतून शिजलो पण असा। तो बघा, मी मालपोळे बनवण्यासाठी 1 वाटी गुळ घेतलंय आणि मी आता गुळ वितळवण्यासाठी 1 वाटी 30 वाटी भरून पाणी घेतलंय आणि आता गुळ वितळवून घेतोय। बारीक चिरलंय गुळ, पटकन वितळतला। चांगला चमच्यान मोडून घेतोय गुळ। मी 1च वाटी पाणी घातलंय। आता मी पीठ घालतोय। मी चाळून घेतलेलंय ता घालतोय। मी 1 वाटी गुळ घातलंय आणि 2 वाटी गव्हाचा पीठ घालतोय आणि 1 वाटीपेक्षा मी वायच कमी रवा घालतोय आणि ह्या मी अर्धा केळा घेतलंय। केळ्यान टेस्ट चांगली येता, सुगंध पण चांगलो येता, म्हणून मी आता केळा घालून घेतोय। केळा मी तुकडे करून नाही, मी आता किसून घालतोय केळा, मग बारीक किस पडतलो। अर्धाच केळा घेतलंय तर मी किसतोय। मालपोळ्यासाठी जे प्रमाण घेतलंय तर तुमका सविस्तर सांगतोय। मी गुळ घेतलंय 1 वाटी आणि गुळ वितळवण्यासाठी मी पाणी पण तेवढीच वाटीभर घेतलंय। 2 वाट्या भरून मी गव्हाचा पीठ घेतलंय आणि अर्धा केळा घेतलंय आणि ता सुद्धा किसून घातलंय आणि 1 वाटी रवा घेतलंय। तर ह्या सगळा ढवळून घेतलंय, पण 1 वाटी पाणी पुरतला नाही म्हणून मी पाणी वेगळा घेतलंय। असा गोल गोल फिरवून चांगला फेटून घेऊ होया, सगळा मिक्स होऊ होया। आता खूप घट्ट झाला, मी अजून पाणी घालतोय। थोडासा अजून पाणी घालतोय, थोडा पाणी घालायचं, एकदम नाही घालायचा। वायच किती घालतोय, या सगळं मी बॅटर केलंय ना, तुम्हाला अर्धा तास ठेवचो, म्हणून मी पाणी थोडा घातलंय। एकदम पातळ पण नाही करूचा, कारण नंतर मग थोडा पातळ होतला। मी वेलची घेतलंय 1 चमचो, वेलची पण घालून घेतोय। मी एकदम थोडासा मीठ घेतलंय चवीसाठी म्हणजे थोडी वेगळी चव येण्यासाठी। वायच हळद घेतलंय। घेऊचा, एकाच साइडने ढवळूचा। मालपोळे एकदम आपलं पारंपरिक पदार्थ, नैवेद्याक रोज गोड काय करूचा, म्हणून आपण कधी नेवऱ्या बनवल्या, कधी मोदक, तर कधी आपण मालपोळे बनवतो। हे बघा, एवढा पातळ केलंय मी, जास्त पण पातळ नाही केलंय। झालो माझं बॅटर तयार। आता मी झाकण ठेवतोय। मालपोळ्याचा पीठ ठेवून आता अर्धा तास झालो। आता मी गॅस पेटवतोय आणि मालपोळे तळूसाठी मी कढई ठेवतोय। आता अर्ध्या तासानंतर मी उघडलंय, पीठ आपला एवढा घट्ट झालाय बघा। आता मी कढई तापत ठेवलंय आणि ती तापवून घेतलंय। का तर आपले पदार्थ तळूचा असलो ना, तर आपण कढई किंवा तवो काही वस्तू तळूची असतात ते आपण तापवून घ्यायची, नंतर तेल ओतायचं। त्यामुळे काय होता, आपण भजी पण करताना बघा, कधी आपण असा तेल ओतला थंड कढईमध्ये आणि तापवला तर भजी पण आपली खाली चिटकतात। मग ते चिटकू नये म्हणून आपण कढई किंवा तवो काही असू दे, ते आपण गरम करूनच नंतर तेल ओतायचं। कढईमध्ये तेल ओततोय, जरा तेल जास्तच लागतला। तुमका कढईत नाही करूचा तर चपातीच्या तव्यावर पण तुम्ही करू शकता। तेल तापला, तेलावर बुडबुडे इले। एका ठिकाणी असं टाकला तरी चालता, पसरून टाकला तरी चालता। या कढईमध्ये माझ्या आता 2 ते 3 येतले। चिटकू देऊचे नाही, जास्त गर्दी करूची नाही। 3च टाकलंय। गॅस मी टाकताना मोठी ठेवलेली आहे, आता मी बारीक केलंय गॅस। मालपोळे फुगले कारण मी ठेवलेला पीठ अगदी व्यवस्थित इला। अर्धा तासच ठेवलंय, व्यवस्थित इला, चांगला भिजला। आता मी परततोय। चांगले खरपूस भाजून घेऊचे। कढईमध्ये डीप फ्राय करूचे नसतील ना, तर तुम्ही चपातीच्या तव्यावर थोडासा तेल घालून आपण बेसनचं पोळो करतो ना, तसे करा। मस्त फुगले, अगदी बटाट्या वड्यासारखे फुगले। आता मी काढून घेतोय। चांगले आतून पण भाजले, फुगले, खरपूस असे भाजून घेतलंय, तीनही फुगले। ही माझी मालपोळ्याची रेसिपी। मी सांगितलेल्या प्रमाणात जर तुम्ही केलात, फक्त काय गुळाचं प्रमाण जर तुमका जास्त वया असला गोड तर वाढवा, पाव वाटी वाढवा, आणि जर माझ्या प्रमाणात केलं तर अजिबात तेल आणि राहतला नाही। अशा प्रमाणात करा। ह्या वर्षी गणपती नक्की करा
परब किचन लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये आमची रेसिपी कशी झाली ती सांगायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.